नमस्कार, साई रांगोळीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण एकदम सोप्या पद्धतीने जास्वंदीच्या फुलाचं शेडिंग करणार आहोत। चला तर सुरुवात करूयात। आधी जास्वंदीच्या फुलाचं चित्र काढून घ्यायचं। त्यानंतर इथे मी गुलाबी रंग घेतला आहे। तर गुलाबी रंगामध्ये थोडासा काळा रंग मिक्स केला आहे आणि डार्क शेड तयार केली आहे। आता ती डार्क रांगोळी प्रत्येक पाकळीच्या एका कॉर्नरला भरून घ्यायची। त्यानंतर जी गुलाबीची ओरिजिनल शेड होती ती मी द्यायला चालू केली आहे। तुम्हाला गाळणीने नीट रंग भरता येत नसेल तर हाताने कसा भरायचा हे मी पुढे पानाचे शेडिंग करताना दाखवलेलं आहे। ती पद्धती तुम्ही फॉलो करू शकता। आता मी त्या गुलाबी रंगामध्ये थोडासा पांढरा रंग घालून पुढची शेड तयार केली आहे। तीही भरून घेतली की अजून थोडासा पांढरा रंग घालून त्याच्या पुढची शेड मी तयार करणार आहे। अशा प्रकारे आपल्या सगळ्या पाकळ्यांमध्ये रांगोळी भरून झालेली आहे। आता मी परत एकदा डार्क शेड घेऊन प्रत्येक पाकळीच्या एका साईडला बॉर्डर काढून घेणार आहे। त्यामुळे आपल्या पाकळ्या छान वेगळ्या वेगळ्या दिसतात। तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा। माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी 3 वेगवेगळ्या शेड्स वापरून फुलाचं शेडिंग केलं आहे। त्याच्यामुळे कोणतेही रंग एकत्र करून काही नवीन शेड बनवायची गरजच पडली नव्हती। तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते। गाळणीने रंग भरल्यामुळे रंग थोडा बाहेर इकडे तिकडे पसरलेला असतो, तो आपण बोटाने व्यवस्थित पुसून सगळं काढून घ्यायचा। त्यामुळे फिनिशिंग छान येतं। आता आपण पानं रंगवायला घेऊयात। त्यासाठी मगाशी सांगितल्याप्रमाणे मी गाळणीचा वापर न करता हातानेच रंग भरणार आहे। इथे मी 4 शेड्स वापरले आहेत। तर तुमच्याकडे नसतीलच तर तुम्ही 1 शेड वापरली तरी काही हरकत नाही। अशाच पद्धतीने मी सगळ्या पानांमध्ये रंग भरून घेणार आहे। आता सगळे रंग भरून झाले की मी टूथपिकच्या साहाय्याने असे पाकळ्यांवर उभ्या उभ्या रेषा काढणार आहे। त्याच्यामुळे तो पाकळ्यांना वेगळा लुक येतो। तर अशाच पद्धतीने मी सगळ्या फुला पानांवर रेषा काढून घेणार आहे। कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ? आवडला असल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा। व्हिडिओबद्दल काही तुमच्या प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। तर असेच मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला परत येणार आहे। तोपर्यंत खुश रहा, हसत रहा। बाय बाय।